आजची पत्रकार परिषदेचो विषय जो आसा तो पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सव 2019. तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की आमची कला अकादमीचे जी इंडियन म्युझिक फॅकल्टी जी आसा ती फॅकल्टी पंडित जितेंद्र अभिषेकीच्या सुपरविजनाच्या अंडर एस्टॅब्लिशमेंट जाल्ली आशिल्ली. ते त्या मंडळाचे संचालक पदान सुद्दां ते कशें आसचें हेजी रचना ह्या मनशान केल्ली आशिल्ली. आनी आमचें कर्तव्य जावन आसा आज तारांगिणी, त्याच बरोबर राजीव गांधी कला मंदिर, त्याच बरोबर कला अकादमी आणि गोवा कला आणि सांस्कृतिक संचालनालय हेजे जोड पालवान 14, 15 आणि 15 सप्टेंबर हे दिसा सकाळचे 10 वरांपासून ते रातचे 10 वरांपर्यंत हो पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सव म्हणून आमी घेवपाचो ठरलेलो आसा. आणि पंडित जितेंद्र अभिषेकी हे गोंयचे एक सुपुत्र मंगेशीच्या गांवांत जन्म जाल्लो आशिल्लो, जाणीन फक्त संगीतूच शास्त्रीय संगीतूच न्ही तर नवे नवे वेगळे ह्या संगीत क्षेत्रांत नवे नवे तयार केल्ले आसात. आणि ते ताजे जे शिष्य जे आशिल्ले त्या शिष्यां पर्यंत ही संगीत पावून आज त्याच शिष्यांनी नवे शिष्य तयार केल्ले आसा. हें व्हडलें व्हड योगदान ह्या संगीत क्षेत्रांत पंडित जितेंद्र अभिषेकी बुवांचें आज आसा. आणि त्या खातीरूच आमचें कर्तव्य आसा, आमची एक जबाबदारी आसा. मुद्दम आमचे शौनक पुण्याहून आयिल्ले आसात, तांणी सगळो हो खटाटोप जो आसा, जो जबाबदारी आसा तांणी आपल्या खांद्याचेर घेतिल्ली आसात. आणि कला अकादमी एज अ वेन्यू पार्टनर आणि बाकी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर जे आसा ते सगळे आमी प्रोवायड करपाचें ठरयलेलें आसा. खरें म्हळ्यार हो महोत्सव जो आसा तो वार्षिक गेली 14 वर्सां ह्या कला अकादमीच्या पवित्र अशा सभागृहांत जाल्लो आशिल्लें, वास्तून जाल्लो आशिल्लो. पूण तुमकां सगळ्यांक खबर आसा की अनुमाचे अजून पर्यंत आमी कांय निर्णय घेतले ना. पूण हो पंडित जितेंद्र अभिषेकी जे अंत्रुज महालांतल्यान ते मुखार आयले, त्या अंत्रुज महालांत म्हणजे अर्थातच आमच्या फोंडा तालुक्यांत जे राजीव गांधी कला मंदिर आसा थंय आमी करपाचे ठरलेले आसात. ह्या महोत्सवाक आमचे गोंयचे उदयनमुख असे कलाकार बाय कोमल साने हेज्या गायनापासून सुरवात जातली. त्याचबरोबर आमचे नामडेचे गोंयचे कलाकार संदेश खेडेकार हे गोंयचे आर्टिस्ट हेवूय तातूंत सहभाग आसतले. त्याच प्रमाणे मानस विश्वस्वरूप, निदाद देव, रामशंकर, रुचिरा केदार, नंदिनी वेडेकर, विवेक सोनार फ्लूट, तेजस उपाध्ये वायोलिन, गौतम काळे, हर्षदा तोताडे कथक हे नृत्य आसतलें. आणि ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे पंडित सुधाकर देवळाय, डॉक्टर अलका देव मारुलकर, पंडित व्यंकटेश कुमार, त्याचबरोबर पंडित राजा काळे, पंडित अजय कोहलकर ह्या सगळ्यांचे गायन आणि नृत्य आसतले. त्याचबरोबर आमच्या गोंयचे एकंपनिस्ट म्हणून आमी साथ दितले. तातूंत भितर दयानिदेश कोसंबे आसात, राया कोरगांवकर आसात, अमर मोपकर आसात, चिन्मय कोल्लाटकर आसात, मयांक वेळेकर आसात, दत्तराज माळशी आसात, तुळशीदास नावेलकर आसात, सुभाष पातर्पेकर, रोहिदास परब, दत्तराज सुर्लकर, दत्तराज शेट्ये, विठ्ठल खांडोलकर, पंडित सुभाष कामत, पंडित सुधीर नायक, विशांत सुर्लकर, किशोर तेली. आणि या एकंदरीत ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालनाचो भार जो घेतले ते डॉक्टर अजय वैद्य हे आसतले. आणि एकंदरीत पंडित जितेंद्र अभिषेकी पुरस्कार ह्या वेळाचेर सुद्दां आमी दिवपाचे ठरलेले आसात. तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान, कला अकादमी, राजीव गांधी कला मंदिर आणि आर्ट अँड कल्चर गोवा याच्या संयुक्त विद्यमाने 15वा पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत संमेलन यावर्षी आम्ही फोंड्यामध्ये साजरी करत आहोत. गेली 15 वर्ष कला अकादमी आणि सांस्कृतिक संचालनालय आणि तरंगिणी यांनी फार मोठ्या प्रमाणावर हा संगीत महोत्सव साजरा केला. आज भारतामध्ये जे काही संगीत महोत्सव आहेत त्यात एक अग्रगण्य महोत्सव म्हणून या संगीत महोत्सवाचं नाव झालं आहे. आणि याचं सगळं श्रेय मी कला अकादमी आणि सांस्कृतिक संचालनालयाला देतो. यावर्षी 16 कलाकार, ज्याच्यामध्ये गोव्याचे पण आहेत, बाहेरचे आहेत, कर्नाटकचे कलाकार आहेत, महाराष्ट्राचे आहेत, मध्य प्रदेशचे आहेत, उत्तर प्रदेशचे कलाकार सगळे येऊन आपले कला सादर करणारे. ऑस्ट्रेलियाहून हर्षदा तोटाडे म्हणून कथक
नृत्यांगना आहेत ज्या ऑस्ट्रेलियामध्ये कथक नृत्याचा प्रचार करतात, त्या येऊन आपली कला सादर करणार आहेत. हा सकाळी 10 ते रात्री 10 महोत्सव आहे आणि आपल्याला माहिती आहे गेली 15 वर्ष हा सगळ्यांसाठी विनामूल्य महोत्सव असतो. गोव्याच्या रसिकांना, गोव्याच्या भूमीला, गोव्याच्या मातीला, गोव्याच्या सगळ्या प्रेक्षकांना हा समर्पित महोत्सव आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त लोक यावं आणि या महोत्सवाला आशीर्वाद द्यावा हीच सदिच्छा प्रकट करतो. साहेब आमच्या मागे आहेतच, त्यांचा हात आमच्या पाठीशी आहे. आणि पंडित प्रभाकर कारेकर हे यावर्षी आपली 75वी पूर्ण करत आहेत. गोव्याचा आणि अजून एक सुपुत्र हा ज्यांनी आज जगभरात शास्त्रीय संगीताचा आणि नाट्यसंगीताचा प्रचार केला, त्यांचं नाव आहे. आणि आमच्या वडिलांचे सर्वात जे पहिले शिष्य होते त्यामधले एक शिष्य म्हणजे पंडित प्रभाकर कारेकर. त्यांचा मुंबईमध्ये खूप मोठा सत्कार झाला, गोव्यामध्ये पण होणार आहे. पण आमची एक जबाबदारी की या महोत्सवामध्ये त्यांना वडिलांच्या नावाने एक पुरस्कार दिला जावा. त्यामुळे त्यांचा 15 तारखेला सत्कार होणार संध्याकाळी आणि हा फार मोठा भाग आहे या संमेलनाचा. तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळ्यांनी यावं आणि या संमेलनाला आशीर्वाद द्यावा ही इच्छा प्रकट करतो.